आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो प्रिव्हियस टॉपिक चालू होता आपला कंटिन्युटीचा कंटिन्युअस अँड डिसकंटिन्युअस त्याचे काही क्वेश्चन घेतला होता. ठीक आहे. आणि नंतर न्यू टॉपिक चालू करणार आहे रिमूव्हल ऑफ डिसकंटिन्युटी. ठीक आहे. हे लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये कंटिन्युअस मध्ये आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये त्याचे फॉर्म्युले सांगितले आहे, ते बेसिक सांगितलं आहे. कंटिन्युटीचा बेसिक आपण सांगितलं आहे की जो डिनॉमिनेटर राहते न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर राहते. डिनॉमिनेटर काय करायला पाहिजे, नॉन झिरो सर्वजण चेक करायचा. ते लिमिट पुट करून पाहायचं डिनॉमिनेटरमध्ये आपला आन्सर जर डिनॉमिनेटर 0 येत आहे तर त्याला सॉल्व करायचा. जर आन्सर 0 येत नाही तर डायरेक्ट एक लिमिट घ्यायचं. हे आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही कंटिन्युअस आणि डिसकंटिन्युअसचे काही क्वेश्चन घेतले. ठीक आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट टॉपिक चालू करणार आहोत. त्याच्यातच रिमूव्हल ऑफ डिसकंटिन्युटी. रिमूव्हल ऑफ म्हणजे डिसकंटिन्युअस येणार आहे, आपला आन्सर डिसकंटिन्युअस येणार आहे, त्याला आपल्याला रिमूव्ह करायचं. अँड देन अगेन रिराईट किंवा अगेन रिडिफाईन म्हणजे त्याने डिसकंटिन्युअसली रिमूव्ह केल्यानंतर अगेन क्वेश्चन तुम्हाला काय करायचं, रिपीट लिहायचा आहे. ठीक आहे. क्वेश्चन रिपीट लिहायचा आणि आपण आपला जो आन्सर आला आहे तो आन्सर तिथं मेन्शन करायचा. ठीक आहे. ह्या काय घेतला आपण त्यावर एक्सप्लेनेशन दिलं आहे व्हिडिओमध्ये, ते तुम्हाला केअरफुली चेकआउट करायचं आहे. ठीक. तर आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण फर्स्ट टॉपिक चालू केला होता कंटिन्युटीचा कंटिन्युअस अँड डिसकंटिन्युअस. कंटिन्युअस अँड डिसकंटिन्युअस सांगितलं काय होतं आपण, कंटिन्युअस मीन्स द लेफ्ट हँड साईड इज इक्वल टू काय राईट हँड साईड. म्हणजे आपल्याकडे दोन फंक्शन दिले राहतील, एक फंक्शन एक कॉन्स्टंट दिलं राहील किंवा दोन फंक्शन एक कॉन्स्टंट दिलं राहील. तर आपल्याला प्रूफ काय करायचं होतं, आपल्याला प्रूफ करायचं होतं लेफ्ट साईडचा आन्सर हा राईट साईडच्या आन्सर बरोबर राहणार सेम किंवा राईट साईडचा आन्सर हा लेफ्ट साईडच्या आन्सर बरोबर राहणार सेम राहणार. ठीक आहे. तर आपण फर्स्ट क्वेश्चन घेतला होता, एक्झामिन द कंटिन्युटी ऑफ द फॉलोइंग फंक्शन ॲट गिवन पॉईंट. म्हणजे आपल्याला चेकआउट करायचा होता की आपल्याकडे जो फंक्शन दिला आहे हा फंक्शन हा कंटिन्युअस आहे किंवा डिसकंटिन्युअस आहे. ठीक आहे. त्यातले आपले काही क्वेश्चन झाले होते तर आपण एक काही क्वेश्चन घेऊन घेऊ. ठीक आहे. जसं आता नेक्स्ट क्वेश्चन आपण घेत आहोत, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू ब्रॅकेट 3 to the power sin x 3 to the power sin x minus 1 त्याचा होल स्क्वेअर अपॉन x log 1 plus x log of 1 plus x for x is not equal to 0. ठीक आहे. देन सेकंड दिला आहे 2 log 3 for x is equal to 0 कर्ली ब्रॅकेट ॲट x is equal to 0 हा दिला नसला बी तरी लक्षात ठेवायचं आपली लिमिट किती राहणार 0. ठीक आहे. आता लिमिट 0 आहे म्हणजे क्वेश्चन काय म्हणते x ची व्हॅल्यू 0 राहणार नाही तेव्हा हा क्वेश्चन राहणार आणि x ची व्हॅल्यू जेव्हा 0 राहणार तेव्हा आपल्याकडे हा क्वेश्चन राहणार किंवा हा फंक्शन राहणार. ठीक आहे. तर आपण स्टार्ट करू सुरुवात पहिलं. आता चेक करा पहिला हा जो दिला एफ ऑफ एक्स हा पण एफ ऑफ एक्सच आहे. तर हा एफ ऑफ एक्स दिला आहे, हा एफ ऑफ एक्स फंक्शन आहे, कॉन्स्टंट आहे, पाहून घ्या. लॉग आहे, साईन आहे म्हणजे हा काय आपल्याला फंक्शन झाला. ठीक आहे. सेकंड चेक करा, 2 इज अ कॉन्स्टंट, लॉग 3 लॉग एक्स इज अ फंक्शन. हा लक्षात ठेवायचा, लॉग एक्स इज अ लॉगॅरिथमिक फंक्शन बट लॉग 3 इज अ कॉन्स्टंट. log 3 आ गया है कांस्टेंट, दैट इज द 2 log 3 इज अ कांस्टेंट. देयरफॉर हा फंक्शन आणि हा घ्यायला आपला कांस्टेंट. मग फंक्शन आणि कांस्टेंट साठी आपला फॉर्म्युला आहे आपल्याकडे. कोणता फॉर्म्युला आपण अप्लाय करतो, आपण फॉर्म्युला अप्लाय करतो लिमिट x टेंड्स टू 0 f ऑफ x इज इक्वल टू f ऑफ 0. कारण आपल्याकडे लिमिट किती आहे 0 आहे. तर f ऑफ 0 लिमिट x टेंड्स टू 0 इज इक्वल टू एफ ऑफ 0. ठीक आहे. लक्षात ठेवायचा. तर सेम याच्यानुसार आता आपल्याला काय पहिला हा फंक्शन आहे कॉन्स्टंट, हा कॉन्स्टंट घेऊन सपोज आन्सर काय क्वेश्चन स्टार्ट करू. एफ ऑफ एक्स इज इक्वल टू किती आहे म्हणजे 2 log 3 बट केव्हा फॉर एक्स इज इक्वल टू 0 म्हणजे एक्स ची व्हॅल्यू जेव्हा 0 राहणार तेव्हा आपला आन्सर किती राहणार 2 log 3. देयरफॉर एफ ऑफ 0 इज इक्वल टू किती 2 log 3. दिस इज द नंबर 1 फर्स्ट मिळाला. सेकंड इज अ फंक्शन. मग अगेन घेऊ आता लिमिट किती आहे आपल्याकडे 0. तर लिमिट x टेंड्स टू 0 f ऑफ x इज इक्वल टू लिमिट x टेंड्स टू 0 f ऑफ x किती आहे आपल्याकडे ब्रॅकेट 3 to the power sin x minus 1 त्याचा होल स्क्वेअर अपॉन x log of 1 plus x. आता जसं मी हे क्वेश्चन दिलं तर आपल्याला आपण काही फॉर्म्युला आपण घेतले आहे, 6 फॉर्म्युला आपण लिहिले आहे. तर जसं मी क्वेश्चन आहे त्या क्वेश्चननुसार आपल्या फॉर्म्युला लक्षात आणायचं आहे. आता पहिला पहा 3 to the power काय साइन एक्स आहे. आता 3 to the power साइन एक्स आहे म्हणजे हा कोणत्या फॉर्ममध्ये दिला क्वेश्चन, आपला फॉर्म्युला कोणता आहे, फॉर्म्युला आहे आपल्याकडे हा a to the power x minus 1 upon x. हा वाला फॉर्म्युला आहे. a is a constant, इथं 3 is also constant. a to the power x, x is a function, इथं sin x is a function म्हणजे a to the power x minus 1 upon काय पाहिजे x आहे, इथं upon
पॉवरमध्ये कोण आहे साइन एक्स आहे. जरी आपल्याला साइन एक्स पाहिजे पण सध्या आपण अपॉनमध्ये काय घ्यायला लागेल एक्स पाहू. तर आपल्याला 3 टू द पॉवर साइन एक्स मायनस 1 त्याचा होल स्क्वेअर म्हणजे हा होल स्क्वेअर आहे. तर मग आता डिवाइडमध्ये पण आपण जो घेऊ तो काय घ्यायला लागेल स्क्वेअरच घ्यावा लागेल. ठीक आहे. त्याला साइन 3 टू द पॉवर साइन एक्स पॉवरमध्ये साइन एक्स आहे तर अपॉनमध्ये बी साइन एक्स पाहिजे बरोबर आहे. पण त्यासाठी सर्वात पहिला आपल्याला काय अँगल काय एक्स आहे मग डिवाइड बाय आपण काय करू सर्वात पहिलं कारण इथं बी न्यूमरेटरने जर डिवाइड केला तर डिनॉमिनेटरने बी काय करणार पडते आपल्याला डिवाइड करणार पडते. मग आता इथं कशाने इथं होल स्क्वेअर मग डिवाइड बाय किती काय करून एक्स स्क्वेअर डिवाइडेड न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय कशानं एक्स स्क्वेअर. एक्स स्क्वेअरला काय केला कारण इथं स्क्वेअर आहे म्हणून. तर दोघांनी पण आपण डिवाइड करू म्हणजे काय आला हा लिमिट एक्स टेन्स टू 0 3 टू द पॉवर साइन एक्स मायनस 1 त्याचा होल स्क्वेअर अपॉन काय केला आपण एक्स स्क्वेअर कम्प्लीट अपॉन काय एक्स लॉग ऑफ 1 प्लस एक्स अपॉन काय करू याला पण एक्स स्क्वेअर. ठीक आहे. आता काय होते बा इथं पण स्क्वेअर आहे इथं पण स्क्वेअर आहे. तर आपला बेसिक काय म्हणते एक्स स्क्वेअर अपॉन वाय स्क्वेअर जर असेल एक्स स्क्वेअर अपॉन वाय स्क्वेअर असेल तर हा पॉवर त्याला आपण काय म्हणतो होल पॉवर लिहू शकतो म्हणजे एक्स अपॉन वायचा होल स्क्वेअर. म्हणजे पॉवर सेपरेट केव्हा होते जेव्हा नंबर ऑफ टर्म्स आर इन मल्टिप्लाय और नंबर ऑफ टर्म्स आर इन डिवाइड. पॉवर आर सेपरेट वेन द नंबर ऑफ टर्म्स इन मल्टिप्लाय आर डिवाइड किंवा मल्टिप्लाय मध्ये नंबर ऑफ टर्म्स असेल तेव्हा आपण पॉवर सेपरेट पण करू शकतो आणि होल पॉवर पण लिहू शकतो. तर सेम आता इथं पण एक्स स्क्वेअर आहे इथं पण वाय स्क्वेअर आहे म्हणजे इथं पण स्क्वेअर तर आपण याला काय लिहू शकतो होल स्क्वेअर लिहू शकतो. दुसरा इथला हा एक्स आणि इथला हा एक्स काय होता कॅन्सल झाला म्हणजे काय आला आपल्याकडं लिमिट एक्स टेन्स टू 0 याचा होल पॉवर लिहून टाकू तो किती झाला 3 टू द पॉवर साइन एक्स मायनस 1 अपॉन एक्स त्याचा काय घेऊ आपण होल स्क्वेअर. ठीक आहे. त्यानंतर अपॉन काय लॉग 1 प्लस एक्स अपॉन एक्स आहे अपॉन एक्सला आपण काय लिहू शकतो 1 अपॉन एक्स लिहू शकतो. ठीक कारण इंटू मध्येच आहे आपल्याकडे हा. तर सेम अपॉन एक्स आहे तर म्हणून 1 अपॉन एक्स घेतला. आता हा कोणत्या बेसिक फॉर्म मध्ये आला पहा एन लॉग एम आपण फॉर्म्युला लॉगचे फॉर्म्युला घेतले 3. तर एन लॉग एम काय होते सिन्स लॉग एम टू द पॉवर एन जर राहिला तर आपण लिहितो एन लॉग एम. तर आपला लेफ्टच्या फॉर्ममध्ये की राईटच्या फॉर्ममध्ये आहे राईटच्या फॉर्ममध्ये पहा एन लॉग एम म्हणजे आपण याला काय लिहू शकतो लेफ्टमध्ये लिहू शकतो लॉग एम टू द पॉवर एन. ठीक आहे. हा लिहू शकतो. दुसरा आता 3 टू द पॉवर काय साइन एक्स आहे 3 टू द पॉवर साइन एक्स. तर आपला बेसिक फॉर्म्युलामध्ये ए टू द पॉवर म्हणजे पॉवरमध्ये जो राहील तो कुठं पाहिजे आपल्याला डिवाइडमध्ये पाहिजे. इथं तसं काय आहे का नाही इथं आपल्याला डिवाइडमध्ये घ्यावं लागेल. मग काय घ्यावं लागेल डिवाइडमध्ये साइन एक्स घ्यावं लागेल. आता डिवाइडमध्ये साइन एक्स घेतला तर डिवाइड इतर साइन एक्स घेतला एक्स्ट्रा तर मग मल्टिप्लायमध्ये मी किती घ्यायला लागेल साइन एक्स घ्यायला लागेल. म्हणजे आपण इथं काय लिहू शकतो पहा लिमिट एक्स टेन्स टू 0 3 टू द पॉवर साइन एक्स मायनस 1 अपॉन एक्स ऑलरेडी आहे ॲज इट इज ठेवू आपण इंटू काय घेतला मी ना साइन एक्स स्वतः करून घेतला. आता या टर्मला हा साइन एक्स कशामध्ये डिवाइड आहे मग इंटूमध्ये मी काय घेऊ एक्स्ट्रा साइन एक्स त्याचा होल स्क्वेअर. ठीक आहे. म्हणजे बा साइन एक्स कॅन्सल तर आपला ओरिजिनल क्वेश्चन येत आहे. तर सेम अपॉन हा पॉवरमध्ये जर मी हा घाला लॉग 1 प्लस एक्स टू द पॉवर किती होणार 1 अपॉन एक्स. ठीक हा झाला आपला. आता याच्यामध्ये 3 टू द पॉवर साइन एक्स मायनस 1 अपॉन एक्स साइन एक्स पाहिजे का नाही जो पॉवरमध्ये आहे तोच डिवाइडमध्ये पाहिजे. डिवाइडमध्ये कोण पाहिजे साइन एक्स पाहिजे मग एक्स पाहिजे का नाही एक्स डिवाइड आपण स्ट्रेट मल्टिप्लाय करू शकतो याला सेपरेट करू म्हणजे हा काय होणार आता लिमिट एक्स टेन्स टू 0 3 टू द पॉवर साइन एक्स मायनस 1 अपॉन साइन एक्स ॲज इट इज इंटू कोण आहे इथं इंटू आपल्याला काय साइन एक्स आहे साइन एक्स अपॉन बॅलन्स किती राहिला एक्स राहिला त्याचा होल स्क्वेअर अपॉन हा झाला जर आपल्याला लॉग 1 प्लस एक्स टू द पॉवर 1 अपॉन एक्स. ठीक आहे. म्हणजे आता कोणत्या फॉर्म्युलामध्ये आहे तिन्ही फॉर्म्युलामध्ये आपल्याला झालं पहा ए टू द पॉवर एक्स मायनस 1 अपॉन एक्स म्हणजे काय होते लॉग ए. ठीक आहे. साइन एक्स अपॉन एक्स किती होते 1 आणि हा काय फॉर्म्युला लॉग 1 प्लस एक्स टू द पॉवर 1 अपॉन एक्स
एक्सचा रेसिप्रोकल 1/x म्हणजे हा काय होते लॉग ई, ईची व्हॅल्यू लॉग ईची व्हॅल्यू 1. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय आला आपला टेकिंग लिमिट तर काय राहिला आपल्याला त्याचा आन्सर काय आला लॉग ए म्हणजे कोण आहे तर 3 इंटू साइन एक्स अपॉन एक्स किती होते 1, त्याचा काय घेऊ आपण होल स्क्वेअर अपॉन त्याचा काय होते लॉग ई. ठीक आहे, मग लॉग ईची व्हॅल्यू किती होते 1 म्हणजे लॉग 3 त्याचा होल स्क्वेअर अपॉन किती 1 म्हणजे हा किती आला लॉग 3 चा होल स्क्वेअर. ठीक आहे, आता लॉग 3 चा होल स्क्वेअर दिस इज द लिमिट x टेन्स टू 0 f ऑफ x. हा झाला नंबर 2. आता हा लॉग 3 टू द पॉवर याच्या पहिले प्रिव्हियस व्हिडिओमध्ये मी हा जो रिझन डिफरन्सेस हा मी समजून सांगितला होता की लॉग m टू द पॉवर n आणि लॉग m टू द पॉवर n याच्यातला डिफरन्स लक्षात ठेवायचा. आपण जो फॉर्म्युला अप्लाय करतो लॉग m टू द पॉवर n हा वाला आहे, म्हणजे अँगलचा जर पॉवर झाला तर आपण याला असा लिहितो n लॉग m, पण हा अँगलचा पॉवर आहे का नाही हा होल पॉवर आहे, तेव्हा हा फॉर्म्युला अप्लाय होणार, इथं हा फॉर्म्युला अप्लाय होणार नाही. ठीक आहे, मग इथं आपला फॉर्म्युला होणार का नाही, हा ॲज इट इज झाला. मग चेक करा फ्रॉम 1 and 2 फ्रॉम 1 and 2 नुसार चेक करा राईट साईड दोघांचा सेम आहे का. याच्यात सेकंड टर्म काय लॉग 3 चा होल स्क्वेअर आणि याचा काय आला होता आपला 2 log 3 म्हणजे सेम आहे का नाही. म्हणजे आपण फ्रॉम 1 and 2 लिमिट x टेन्स टू 0 f ऑफ x इज इक्वल टू इज नॉट इक्वल टू f ऑफ 0. therefore function is continuous ki discontinuous. this is the function is discontinuous. फंक्शन इज डिस्कंटिन्युअस. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला हे क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आता आपल्याला. नेक्स्ट क्वेश्चन काय f ऑफ x इज इक्वल टू 1 ब्रॅकेट 1 प्लस कॉस 2x टू द पॉवर 4 sec 2x. ठीक आहे, फॉर x इज नॉट इक्वल टू 0 अँड सेकंड आहे e टू द पॉवर 4 फॉर x इज इक्वल टू 0. म्हणजे आता लिमिट किती आहे आपल्याला लिमिट 0 आहे. मग चेक करा हा फंक्शन कॉन्स्टंट आहे का दोन्ही फंक्शन आहे. पहिला कॉस सेक आहे म्हणजे इज अ फंक्शन e टू द पॉवर 4 इज अ कॉन्स्टंट, कारण e टू द पॉवर x इज अ फंक्शन पण e टू द पॉवर 4 इज अ कॉन्स्टंट. म्हणजे देअरफॉर आन्सर काय f ऑफ x इज इक्वल टू किती घेऊन e टू द पॉवर 4 बट केव्हा फॉर x इज इक्वल टू 0. therefore f of 0 इज इक्वल टू किती होते e टू द पॉवर 4. नंबर 1. सेकंड आता फंक्शन आहे तो लिमिट x टेन्स टू 0 f of x इज इक्वल टू लिमिट x टेन्स टू 0 f of x किती आहे 1 प्लस cos 2x टू द पॉवर 4 sec 2x. ठीक आहे, तर आपल्याकडे ह्यासाठी एक फॉर्म्युला आहे. त्याच टाईपसाठी एक फॉर्म्युला कोणता आहे आपला स्टँडर्ड फॉर्म्युला आपण घेतो तो म्हणजे कोणता 1 प्लस एक्स असेल. लक्षात ठेवा 1 प्लस एक्स टू द पॉवर 1 अपॉन एक्स असेल. 1 प्लस एक्स टू द पॉवर त्याच्या रेसिप्रोकल जर असेल तर आपण याच्या ठिकाणी लिहितो ई लिहितो. ठीक आहे, मग आता इथं मी चेक करा 1 प्लस आहे cos 2x आहे. cos 2x चा रेसिप्रोकल किती पाहिजे 1 अपॉन cos 2x. पण इथं कोण आहे sec 2x. मग sec इज द रेसिप्रोकल ऑफ cos. ट्रिग्नोमेट्री आपण शिकलो तर sec इज द रेसिप्रोकल ऑफ cos म्हणजे आपण याला काय लिहू शकतो लिमिट x टेन्स टू 0 1 प्लस cos 2x 4 as it is into cos 2x sec 2x मीन्स काय होतं इज द रेसिप्रोकल 1 अपॉन काय cos 2x. ठीक आहे, आला म्हणजे आपण काय म्हणू शकतो दिस इज द लिमिट इक्वल लिहूया लिमिट x टेन्स टू 0 1 प्लस cos 2x टू द पॉवर किती 1 अपॉन cos 2x इंटू किती राहिला 4. आता एवढा फॉर्म्युला लिमिट x टेन्स टू 0 1 प्लस cos 2x 1 अपॉन 2x एवढा याचा काय होते e. तर देअरफॉर टेकिंग लिमिट याचा आन्सर किती आला e आणि पॉवर मध्ये कोण आहे बॅलन्स किती राहिला पॉवर मध्ये 4 म्हणजे e टू द पॉवर 4. हा झाला आपला लिमिट x टेन्स टू 0 f ऑफ x. नंबर 2. ठीक आहे, मग चेक करा फ्रॉम 1 and 2 राईट साईड सेम आहे म्हणजे लेफ्ट साईड सेम आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो फ्रॉम 1 and 2 लिमिट x टेन्स टू 0 f ऑफ x इज इक्वल टू किती f ऑफ 0. therefore function is काय continuous की discontinuous. the function is
कंटिन्युअस. ठीक आहे, हा झाला आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन. देन लास्ट क्वेश्चन, द मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन अँड IMP क्वेश्चन आहे, लक्षात ठेवायचा. इझी आहे क्वेश्चन, बोर्डमध्ये याच्या पहिला आलेला आहे, पण तुमच्या कामी पडणार आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्यात थोडा बेसिक जो जोडला, जो आपला प्रिव्हियस आपण जे शिकवल्या चॅप्टर त्याच्यामध्ये हा बेसिक झाला आहे. तर काय, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू मोड ऑफ एक्स, मोड ऑफ एक्स अपॉन एक्स. मोडच्या यूज आपण सांगितला होता, मोड टू कन्वर्ट निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह टू पॉझिटिव्ह. हे लक्षात ठेवा. म्हणजे याचा अर्थ हा एक्सची व्हॅल्यू करा ते पॉझिटिव्ह पण राहू शकते आणि निगेटिव्ह पण राहू शकते. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. ठीक, अपॉन एक्स फॉर एक्स इज नॉट इक्वल टू 0 अँड 1 फॉर एक्स इज इक्वल टू 0. लिमिट किती आहे आपल्याकडे, 0 आहे. त्यानंतर चेक करा, इथे पहिला फंक्शन आहे, हा दुसरा कॉन्स्टंट आहे. म्हणजे आन्सर एफ ऑफ एक्स इज इक्वल टू किती, 1. बट केव्हा, वेन फॉर एक्स इज इक्वल टू 0, देयरफॉर एफ ऑफ 0 इज इक्वल टू 1, नंबर 1. ठीक आहे. सेकंड फंक्शन आहे, तर काय, लिमिट एक्स टेन्स टू 0, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 0, एफ ऑफ एक्स किती आहे आपल्याकडे, मोड ऑफ एक्स अपॉन एक्स. ठीक, बट दिस मोड काय आहे, मोडचा काय आहे, लक्षात ठेवा. मोडसाठी आपण बेसिक दिसतं ॲब्सोल्यूट व्हॅल्यू, याला ॲब्सोल्यूट व्हॅल्यू पण म्हणू शकतो. म्हणजे जेव्हा हा मोड जो राहते, तर हा मोड जो की राहते जसं मोड ऑफ एक्स आहे, म्हणजे हा मोड कॅन्सल करायचा, म्हणजे याच्यात लक्षात ठेवायचा, हा प्लस पण राहणार आणि हा मायनस पण राहणार. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. हे इम्पॉर्टन्स माहीत राहिला पाहिजे आपल्याला. तर मोड ऑफ एक्स म्हणजेच काय होते, प्लस मायनस एक्स होते. ठीक आहे, म्हणजे इथं मोड ऑफ 4 असेल, याचा अर्थ हा प्लस पण राहू शकते आणि हा मायनस पण राहू शकते. मग ॲज झाले हा मोड ऑफ एक्स आहे, तर आपण हा याचा अर्थ काय आला, हा एक्स काय राहणार, लिमिट एक्स टेन्स टू 0, प्लस पण राहणार आणि मायनस पण राहणार. एक्स अपॉन काय आला, एक्स. ठीक आहे, एक्स कॅन्सल, म्हणजे काय आला, लिमिट एक्स टेन्स टू 0 प्लस मायनस किती आला, 1. देयरफॉर आन्सर टेकिंग लिमिट काय आपल्याकडे आन्सर प्लस मायनस 1, हा झाला नंबर 2. द लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स. चेक करा, इथं 1 आहे, इथं प्लस मायनस 2 आहे, म्हणजे आपला कंटिन्युअस डिस्कंटिन्युअस इज द डिस्कंटिन्युअस. देयरफॉर फ्रॉम 1 and 2, limit x tends to 0, f of x is not equal to f of 0. Therefore, the function is discontinuous. ठीक आहे, त्या पद्धतीने झाला आपल्याला हा फर्स्ट टॉपिक. कंटिन्युअस आहे, डिस्कंटिन्युअस. म्हणजे दोन्ही साईड सेम असेल तर कंटिन्युअस, दोन्ही साईड डिफरंट असेल तर डिस्कंटिन्युअस. ठीक आहे, त्या पद्धतीने आपल्याला हा कंटिन्युअस अँड डिस्कंटिन्युअस. नेक्स्ट टॉपिक जो आहे आपल्याकडे तो म्हणजे सेकंड टॉपिक आहे कंटिन्युटीचा, तो म्हणजे आहे रिम्युएबल ऑफ डिस्कंटिन्युटी. रिम्युएबल ऑफ डिस्कंटिन्युटी म्हणजे जो डिस्कंटिन्युअस तुमचा क्वेश्चन आन्सर काय जो आपण जेव्हा सॉल्व करू सेम हाच राहणार आहे. हा जेव्हा आपण याला सॉल्व केल्यानंतर आपला डिस्कंटिन्युअस आला. ठीक आहे, डिस्कंटिन्युअस आला तर आपण याला काय करू, इथं लिहायचं, मग याच्या खाली लिहायचा रिम्युएबल ऑफ डिस्कंटिन्युटी. लक्षात ठेवा, स्टेप लक्षात ठेवा. रिम्युएबल ऑफ डिस्कंटिन्युटी म्हणजे नवीन काहीच नाही, म्हणजे फक्त आपल्याला काय करायचं आहे, कोणताही क्वेश्चन घ्या आपण, जसं कोणता एखादा क्वेश्चन, जसं हा वाला आपण क्वेश्चन सॉल्व केला, हा क्वेश्चन आपण सॉल्व केला, आपल्या क्वेश्चन समजा हा दिला आहे, तुम्हाला क्वेश्चनमध्ये मेन्शन आहे का रिम्युएबल ऑफ डिस्कंटिन्युटी, तर आपण काय करू, याला सेम जसं आपण सॉल्व केला तसा सॉल्व करू, हा सर्व सॉल्व तसाच करू, इथपर्यंत येणार आहोत आपण. इथपर्यंत आल्यानंतर काय लिहिलं आपण, द फंक्शन इज डिस्कंटिन्युअस, मग खाली लिहायचा, इथं लिहायचा रिम्युएबल ऑफ डिस्कंटिन्युटी. आता रिम्युएबल ऑफ डिस्कंटिन्युटी लिहिला, मग अजून क्वेश्चनकडे रिपीट जायचा. हा क्वेश्चन आहे आपल्याला, आले रिपीट लिहायचा, एफ ऑफ एक्स इक्वल टू हा लिहून घ्यायचा, इज इक्वल टू सेकंड हा 2 log 3, पण 2 log 3 होता म्हणून तर डिस्कंटिन्युअस आला. मग केव्हा कंटिन्युअस राहणार, जेव्हा आन्सर किती आहे, log 3 टू द पॉवर 2, log 3 चा होल स्क्वेअर. ठीक आहे, हा आन्सर आहे. म्हणजे आपण काय करू, हा क्वेश्चन लिहायचा आणि आन्सर मध्ये काय लिहायचा आपला सेकंड पार्ट log 3 चा होल स्क्वेअर. म्हणजे हा झाला आपला फंक्शन इज कंटिन्युअस. ठीक आहे, ते लक्षात ठेवा, सेम करायचं आहे, फक्त आपला डिस्कंटिन्युअस राहील, त्याला आपल्याला रिमूव्ह ऑफ डिस्कंटिन्यू त्याला सॉल्व करा. जसं एक्झाम्पल, सोपी एक्झाम्पल घेतो, 5 एक्झाम्पल पाहून घ्या. जसं नंबर 1, लिमिट एक्स टेन्स टू 0, तुमच्याकडे आहे पहिला, एक मिनिट सॉरी,
क्वेश्चन घेऊ. एफ ऑफ एक्स इज इक्वल टू समजा आपल्याकडे साइन एक्स अपॉन एक्स फॉर एक्स इज नॉट इक्वल टू 0 आणि इथं आहे 2. ठीक आहे. हा फॉर एक्स इज इक्वल टू 0 झाला. आता काय करू आपण, क्वेश्चन काय म्हणतात रिमूव्हल ऑफ डिस्कंटिन्युटी क्वेश्चनमध्ये मेन्शन राहणार. तर रिमूव्हल ऑफ डिस्कंटिन्युटी म्हणतात म्हणजे आन्सर करू आपण. आन्सर पाहून घ्या. एफ ऑफ एक्स इक्वल टू साइन एक्स अपॉन एक्स द फंक्शन दिस द 2 इज अ कॉन्स्टंट. त्यामुळे पहिला लिहू एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 2 फॉर एक्स इज इक्वल टू 0. स्टेप बदलावायचं नाही, सेम घ्यायचा. मग एफ ऑफ 0 इज इक्वल टू किती होणार 2 नंबर 1. ठीक आहे. नेक्स्ट फंक्शन आहे तर लिमिट एक्स टेन्स टू 0. एफ ऑफ एक्स किती आहे आपल्याकडे पहा. एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 0. एफ ऑफ एक्स किती आहे साइन एक्स अपॉन एक्स आहे. आपल्याला माहित आहे लिमिट एक्स टेन्स टू 0 साइन एक्स अपॉन एक्स किती होते 1. म्हणजे डायरेक्टली काय घेऊ आपण टेकिंग लिमिट म्हणजे आन्सर किती आला 1. ठीक आहे. मग हा झाला लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स. नंबर 2 मिळाला आपल्याला. नंबर 1 किती आहे 2 आन्सर आहे. नंबर 2 किती आहे 1 आन्सर आहे. म्हणजे राईट साइड सेम आहे का नाही. मग कंटिन्युअस की डिस्कंटिन्युअस. डिस्कंटिन्युअस आपण काय लिहितो फ्रॉम 1 and 2. फ्रॉम 1 and 2 नुसार लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू इज नॉट इक्वल टू एफ ऑफ 0. Therefore, f of x is a discontinuous. f of x हा काय आपल्याकडे डिस्कंटिन्युअस आहे. ठीक आहे. तर f of x इज डिस्कंटिन्युअस. तर therefore आता क्वेश्चन काय म्हणलं आपल्या टॉपिक काय झालं रिमूव्हल ऑफ डिस्कंटिन्युटी. मग इथे मेन्शन करायचा काय लिहायचा therefore removable of डिस्कंटिन्युटी. रिमूव्हल ऑफ डिस्कंटिन्युटी लिहून घ्या आणि क्वेश्चन जो दिला तोच लिहायचा. क्वेश्चन काय आहे आपल्याकडे एफ ऑफ एक्स इज इक्वल टू किती आहे साइन एक्स अपॉन एक्स फॉर एक्स इज नॉट इक्वल टू 0. हा सेकंड किती आहे 2 पण 2 होता म्हणून तर डिस्कंटिन्युअस आला. मग किती पाहिजे होता 1. मग आपला जो आन्सर आला तो लिहायचा. आपला आन्सर किती आला तो 1 फॉर एक्स इज इक्वल टू 0. आता कोणी बी जेव्हा हा सॉल्व करणार हा क्वेश्चन सॉल्व केला तर आपला कंटिन्युअस येणार की डिस्कंटिन्युअस येणार. कंटिन्युअस येणार म्हणजे आपला झाला रिमूव्हल ऑफ डिस्कंटिन्युटी. ठीक आहे. समजला. या पद्धती बिलकुल इझी आहे. सेम प्रोसिजर जे क्वेश्चन ज्या स्टेपने आपण आता सॉल्व केला त्या स्टेपने आपल्याला सॉल्व करायचा आहे. फक्त लक्षात ठेवायचा का आपल्याला जेव्हा बी डिस्कंटिन्युअस आला तर खाली लिहायचं रिमूव्हल ऑफ डिस्कंटिन्युटी आणि त्याला सॉल्व आउट करायचा. आलं लक्षात. ठीक आहे. पहा ते क्वेश्चन घेऊ काय आपण सेकंड क्वेश्चन काय म्हणतात एफ ऑफ एक्स इज इक्वल टू साइन ऑफ तो आहे साइन ऑफ एक्स स्क्वेअर मायनस एक्स फॉर एक्स नॉट इक्वल टू 0 अँड 2 फॉर एक्स इक्वल टू 0. ठीक आहे. हा क्वेश्चन दिला आहे. तर पहिला क्वेश्चन कसा राहील ते आपण लिहून टाकू. तर क्वेश्चन लक्षात ठेवा. क्वेश्चन आहे आपल्याकडे डिस्कस द कंटिन्युटी of the function which of this function have a removal of discontinuity. removal of discontinuity redefine त्याला अगेन डबल लिहायचा आहे सो ॲज टू रिमूव्ह द डिस्कंटिन्युटी. म्हणजे रिमूव्ह केल्यानंतर डिस्कंटिन्युटी रिमूव्ह केल्यानंतर आपल्याला डबल त्या क्वेश्चन फंक्शनला काय करायचं रिराईट लिहायचं म्हणजे डबल लिहायचं आहे. ठीक आहे. तर क्वेश्चन काय म्हणते पहा एफ ऑफ एक्स इज इक्वल टू साइन ऑफ एक्स स्क्वेअर मायनस एक्स अपॉन एक्स फॉर एक्स इज नॉट इक्वल टू 0. सेकंड काय इज इक्वल टू 2 फॉर एक्स इज इक्वल टू 0. ठीक आहे. तर हा फर्स्ट इज अ फंक्शन सेकंड इज अ कॉन्स्टंट. चेक करू आपला आन्सर आहे माहिती आहे आपला स्टेप सेम आहे. तर पहिला एफ ऑफ एक्स इज इक्वल टू किती आहे 2 केव्हा बट फॉर एक्स इज इक्वल टू 0 म्हणजे जेव्हा एफ ऑफ 0 इज इक्वल टू किती होते 2. दिस इज द नंबर 1. सेकंड काय लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स किती आहे फंक्शन आपल्याकडे पहा साइन ऑफ एक्स स्क्वेअर मायनस एक्स अपॉन एक्स. आता साइनच्या नुसार आपल्याला फॉर्म्युला एकच माहिती आहे कोणता साइन एक्स अपॉन एक्स इज इक्वल टू किती होते आपला 1. म्हणजे जो साइनचा अँगल पाहिजे राहिला तोच कुठं पाहिजे आपल्याला डिवाइडमध्ये पाहिजे. इथं साइनचा अँगल कोण आहे एक्स स्क्वेअर मायनस एक्स पण अपॉनमध्ये कोण आहे इथं फक्त एक्स आहे. तर आता काय करू इथं आपण काय करूया दोघातून कॉमन काय काढू शकतो एक्स कॉमन काढू शकतो. म्हणजे काय आला लिमिट एक्स टेन्स टू 0 साइन ऑफ
आपण काय केला x कॉमन काढत आहोत. x कॉमन काढल्यावर काय राहिला फक्त आता x मायनस 1 राहिला अपॉन x. आता बघा साइन ऑफ x आहे म्हणजे आता सध्या साइनचा अँगल कोण आहे आपल्याकडे, साइनचा अँगल आहे साइन ऑफ x इंटू x मायनस 1. तिथे x आहेच. आता x टाकून पाहिजे x मायनस 1 म्हणजे आपण आता काय करू लिमिट x टेन्स टू 0 साइन ऑफ x इंटू x मायनस 1 अपॉन कोण आहे x एक्स्ट्रा काय घेऊ आपण x मायनस 1 एक्स्ट्रा घेतला म्हणून मल्टिप्लाय मध्ये किती घेऊ x मायनस 1. झाला आपला आन्सर आहे. देअरफॉर टेकिंग लिमिट किती आहे एवढा आन्सर किती होते 1 इंटू x व्हॅल्यू किती आहे 0 मायनस किती 1. तो 1 इंटू 0 मायनस 1 किती होता है मायनस 1. ठीक है, हा झाला नंबर 2. दिसत आहे लिमिट x टेन्स टू 0 f ऑफ x. ठीक है, चेक करा फंक्शन कंटिन्यूअस है कि डिसकंटिन्यूअस. दिस द फंक्शन इज डिसकंटिन्यूअस. देयरफॉर फ्रॉम 1 and 2 limit x tends to 0 f of x is equal to is not equal to f of 0. Therefore f of x is a discontinuous. ठीक है, मग आता काय करू रिमूवल ऑफ डिसकंटिन्यूटी. देयरफॉर रिमूवेबल of discontinuity. तर काय डबलचं क्वेश्चन लिहा मग आपला f of x इज इक्वल डबलचं क्वेश्चन काय आपल्याकडे साइन ऑफ जल्दी डबलचं क्वेश्चन लिहू साइन ऑफ x स्क्वेअर मायनस x अपॉन x फॉर x इज नॉट इक्वल टू 0. आणि दुसरा आन्सर किती आहे इथं 2 आहे, इथं 2 आहे आपण किती घेऊ पण मायनस 1 for x is equal to 0. This is the removal of discontinuity. लक्षात. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याकडे f of x is equal to e to the bracket e to the power 2x minus 1 into tan x upon x into sin x. ठीक आहे, फॉर x इज नॉट इक्वल टू 0 and second e square is a constant. म्हणजे फर्स्ट इज अ फंक्शन, सेकंड इज अ कॉन्स्टंट फॉर x इज इक्वल टू 0. ठीक आहे, मग आता आपल्याला कसं एक प्रोसिजर आपण चेंज करायचं नाही, आपली प्रोसिजर तेच राहणार. तर आन्सर काय म्हणते f ऑफ x इज इक्वल टू किती आला e स्क्वेअर किती आहे केव्हा फॉर x इज इक्वल टू 0 म्हणजे f ऑफ 0 इज इक्वल टू किती e स्क्वेअर. दिस इज नंबर 1. ठीक आहे, सेकंड काय आहे लिमिट x टेन्स टू 0 f ऑफ x इज इक्वल टू लिमिट x टेन्स टू 0 f ऑफ x किती आहे आपला पहिला फंक्शन पहा e टू द पॉवर 2x मायनस 1 इंटू tan x अपॉन x इंटू साइन x. ठीक आहे, आता आपल्याकडे जसा बी क्वेश्चन आला त्यावरून समजून घ्या e टू द पॉवरचा फॉर्म्युला आहे आपला कोणता e टू द पॉवर x मायनस 1 अपॉन x हा फॉर्म्युला आहे. म्हणजे आपल्या इथं फॉर्म्युला अप्लाय करायला म्हणजे काय e टू द पॉवर 2x मायनस 1 आहे तर अपॉन 2x पाहिजे, याच्या अपॉन मध्ये काय पाहिजे 2x पाहिजे. ठीक आहे, इंटू tan x साठी फॉर्म्युला आपल्याला काय tan x अपॉन काय पाहिजे x, टॅनचा अँगल x आहे तर डिवाइड मध्ये काय पाहिजे x म्हणजे याच्या अपॉन मध्ये काय पाहिजे आपल्याला पाहून घ्या लक्षात ठेवा 2x पाहिजे इंटू याच्या अपॉन मध्ये कोण पाहिजे x पाहिजे. म्हणजे काय पाहिजे आपल्याला 2x इंटू x किती होते 2x स्क्वेअर म्हणजे x स्क्वेअर घेऊ आपण समजा x स्क्वेअर आपल्याला रिक्वायरमेंट आहे अपॉन काय x इंटू साइन x. साइन x साठी साइन x चा फॉर्म्युला काय साइन x अपॉन x म्हणजे इथं बी अपॉन मध्ये काय पाहिजे आपल्याला x पाहिजे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला आता इथं डिवाइड मध्ये इथं x पाहिजे पण याच्या डिवाइड या दोघांच्या डिवाइड मध्ये काय पाहिजे आपल्याला x स्क्वेअर पाहिजे. मग आपण मोठा कोण झाला x स्क्वेअर तर डिवाइड बाय काय करू x स्क्वेअर डिवाइडेड न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय x स्क्वेअर. ठीक आहे, म्हणजे काय आला लिमिट x टेन्स टू 0 e टू द पॉवर 2x मायनस 1 इंटू tan x अपॉन किती x स्क्वेअर कंप्लीट अपॉन कोण आहे x साइन x अपॉन किती x स्क्वेअर. तिथला x इथला x काय होत आहे कॅन्सल. आता हा x स्क्वेअरला आपण स्प्लिट करून टाकू कारण इंटू मध्येच आहे तर काय होईल हा लिमिट x टेन्स टू 0 e टू द पॉवर 2x मायनस 1 अपॉन काय करून राहिले x इंटू tan x अपॉन काय करू आपण x अपॉन करायला
साइन एक्स करायला आपण एक्स. ठीक आहे. आता e टू द पॉवर 2x आहे तर आपला काय फॉर्म्युला e टू द पॉवर x जो पॉवरमध्ये तो डिवाइडमध्ये पाहिजे. इथं पॉवरमध्ये कोण आहे 2x आहे, इथं कोण आहे फक्त x म्हणजे एक्स्ट्रा काय घ्यायला लागेल बोला 2 घ्यायला लागेल. म्हणजे काय 2 एक्स्ट्रा घेऊन त्याला कॅन्सल बी करता आला पाहिजे. मग लिमिट x टेंड्स टू लिमिट सर्वांना सेपरेट करून टाकू. e टू द पॉवर 2x मायनस 1 अपॉन किती घेऊन 2x. x ऑलरेडी होता 2 आपण एक्स्ट्रा घेतला 2 डिवाइडमध्ये घेतला म्हणजे इंटू किती घेऊ आपण 2 इंटू अगेन लिमिट x टेंड्स टू 0 tan x अपॉन किती घेऊ x घेऊन टाकू अपॉन इथं पण घेऊ लिमिट x टेंड्स टू 0 sin x अपॉन काय घेऊन टाकू x. आलं सर्व फॉर्म्युला. देन टेकिंग लिमिट काय आन्सर याचा आन्सर किती एवढा आन्सर किती आला log e इंटू 2 इंटू याचा आन्सर काय होतं tan x अपॉन x किती होते 1 आणि sin x अपॉन x किती होते 1 म्हणजे किती आला आन्सर log e म्हणजे किती होते 1 इंटू 2 अपॉन 1 म्हणजे आपला आन्सर किती आला इथं 2 आला. ठीक आहे. मग आपला आन्सर 2 आला. दिस इज द लिमिट x टेंड्स टू 0 f ऑफ x दिस नंबर 2. पण 1 किती आपला आन्सर आहे 1 आहे आपल्याकडे e स्क्वेअर आणि इथं 2 किती आला आपला 2. मग फंक्शन कंटिन्यूअस की डिस्कंटिन्यूअस डिस्कंटिन्यूअस म्हणजे फ्रॉम 1 and 2 फ्रॉम 1 and 2 काय होणार लिमिट x टेंड्स टू 0 f ऑफ x इज नॉट इक्वल टू f ऑफ 0. therefore f of x is a discontinuous function. हा काय discontinuous. the function is discontinuous. आपला क्वेश्चन काय म्हणतात रिडिफाइन म्हणजे आपण इथे काय मेन्शन करू therefore removable of discontinuity. डबल से क्वेश्चन लिहून ते f of x इज इक्वल टू क्वेश्चन काय होता आपल्याला क्वेश्चन होता e टू द पॉवर 2x मायनस 1 e to the power 2x minus 1 into tan x upon x into sin x for x is not equal to 0. दुसरा आपल्याकडे काय होतं इथं e स्क्वेअर होता पण e स्क्वेअर आला का आपला नाही आपला आन्सर किती आला 2 म्हणजे आपण किती घेऊन येतो मग 2 किंवा for x is equal to 0. ठीक आहे. आता जेव्हा कोणी बी हा क्वेश्चन सॉल्व करतो फंक्शन कंटिन्यूअस राहणार की डिस्कंटिन्यूअस राहील फंक्शन हा राहणार कंटिन्यूअस राहणार. ठीक आहे. त्या पद्धतीने आहे आपला रिमूव्हल ऑफ डिस्कंटिन्यूटी. ठीक चला ठीक.